जिगरा बड़ा है इसलिए टकराने आ गए और जाकर कह दो कुत्तों से इस जंगल में शेर पुराने आ गए। पब्लिक की डिमांड थी तो भाऊ को आना पड़ा। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक्निकल शाम यूट्यूब चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो यूट्यूब सबस्क्रायबर स्टेटस एडिटिंगवरती झालेला आहे। तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो फुल कडक जबरदस्त अलाइट मोशन ॲपमधून एडिट करणार आहोत। जर तुमच्याकडे अलाइट मोशन नसेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तेथून अलाइट मोशन तसंच डेली मटेरियलसुद्धा मिळून जातील। तसंच मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल। तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। तर चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात। जिगरा बड़ा है इसलिए टकराने आ गए और जाकर कह दो कुत्तों से इस जंगल में शेर पुराने आ गए। पब्लिक की डिमांड थी तो भाऊ को आना पड़ा।